सातळी कोथळीला ओम नमः शिवाय ला तिथं दर्शन घ्यायचं आहे आणि तिथून एकदम परत त्या अकोल्याला यायचं आहे। बाय। नमस्कार मित्रांनो, मी कुणाल पाटील पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं कुणालजी ब्लॉग्समध्ये। जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, तुम्हाला जेणेकरून एक छान नवीन मंदिराची माहिती मिळेल। तर बघत रहा कुणालजी ब्लॉग्स। तर आज आपण निघालेलो आहे सिद्धेश्वर मंदिर कोथळी येथे। तर आपल्याला इथे जाण्यासाठी जवळपास 35 किलोमीटर अंतर गाठावं लागेल। अकोल्यापासनं 35 किलोमीटर अंतरावर श्री सिद्धेश्वर मंदिर आहे। तर आपण खडकीतून कान्हेरी मार्गे बार्शी टाकळीवरून आपण कोथळी येथे जाऊ शकतो। तर तुम्हाला सर्वात पहिले खडकी मार्गे कान्हेरीवरून तुम्हाला बार्शी टाकळीला पोहोचावं लागेल। त्यानंतर राईट टर्न घेऊन परत बार्शी टाकळीवरून लेफ्ट टर्न घेऊन तुम्ही तिवसाच्या पीठगिरणीवरून परत राईट टर्न घ्यावं लागेल। त्यानंतर तुम्ही सरळ जवळपास 5 ते 8 किलोमीटरच्या दरम्यान तुम्हाला कोथळी हे गाव मिळेल। त्यानंतर गावातून आतमध्ये जाऊन लेफ्ट टर्न घेऊन तुम्हाला हे मंदिर मिळणार आहे। तर खूप छान असं तिथे गावाच्या बाहेर मंदिर वसलेलं आहे। ते मंदिर म्हणजे असं कोरीव बांधकाम केलेलं आहे, खूप छान दगडाच्या याच्यात मंदिर बनलेलं आहे। तर तुम्ही तिथे जाऊ शकता। खूप छान असं वातावरण आणि महानच्या डॅमच्या एकदम पायथ्याशी हे मंदिर बनलेलं आहे। जवळपास पावसाळ्यात महानचा डॅम फुल झाला की पाणी पायथ्याशी येते। सांगायची गोष्ट अशी की हे आमचं कुळदैवत आहे आणि आम्ही दरवर्षी या मंदिराला भेट देत असतो, एक वेळा दर्शन घेत असतो वर्षातून। तर चला बघूया आपण मंदिर कसं आहे। तर आणि या मंदिराला सुद्धा येण्याचे 2 मार्ग आहेत। तुम्ही पातूर मार्गे पातूर रोडवरून पण या मंदिराकडे येऊ शकता आणि दुसरा मार्ग हा बार्शी टाकळी मार्ग आहे। पण हा मार्ग खूप छान आहे आणि रोड खूप छान बनलेले आहे आता, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर पोहोचू शकता। श्री संत सिद्धाजी महाराज यांचे काही काळ वास्तव्य होते या मंदिरात, म्हणून या मंदिराचं नाव सिद्धेश्वर मंदिर असं पडलेलं आहे। खूप छान असं दगडाच्या बांधकामाने केलेलं आहे। तर तुम्ही बघू शकता गर्दी खूप आहे, कारण अर्धा तास जवळपास आम्हाला मंदिराच्या लाईनमध्ये उभं राहावं लागलं। कोरोना काळात पण एवढी गर्दी मंदिरावर आहे आणि कुठलेच नियमांचे पालन न करता लोक इथे मास्क विदाऊट मास्क म्हणजे बघायला मिळतील तुम्हाला। तर बघू शकता। पण आधी गेल्यानंतर तुम्हाला एक नंदी लागेल। नंदींचं दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला पुढचं मंदिर आहे जे की तळघरात आहे। ते सिद्धेश्वर महादेवांची पिंड आहे। तर तुम्ही स्क्रीनवर फोटोमध्ये बघू शकता किती छान अशी पिंड आहे। तर चला नारळ फोडून घेऊया आपण। दर्शन घेतलेलं आहे, सध्या नारळ फोडून प्रसाद वाटायचा आहे। हे बघू शकता तुम्ही, खूप जुनं असं वडाचं झाड आहे, एवढं मोठं खोड आहे त्या झाडाचं आणि त्या झाडाची पूर्ण सावली त्या मंदिरावर येते आणि बाजूला पण येते। तिथे बसण्याची सोय केलेली आहे भाविकांसाठी। तर तुम्ही बघू शकता किती गर्दी आलेली आहे। तर चला आता आपण निघूया, परत भेटूया तुम्हाला पुन्हा एकदा एका नवीन मंदिरासोबत। तर आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार तुमचे आणि असंच आम्हाला प्रेम देत राहा। जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांबरोबर आणि कमेंट करून आम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कळवा। धन्यवाद। सिद्धेश्वर भगवान की जय।